तर आज आहे हळदीचा दिवस आणि आज सगळ्यात पहिले जो प्रोग्राम आहे तो म्हणजे मांडव आणायचा आहे. तर ते मांडव आणणार आहे तर त्याची क्लिप थोडा तुम्हाला दिसेलच. आणि अजून आता मी म्हणजे याच्यानंतरचा जो प्रोग्राम असणार आहे मांडवानंतर तो आहे हळद दळायचा. तर ते पण आता मी त्याची तयारी करते. तोपर्यंत मांडव येईल तोपर्यंत तुम्ही ते बघा आणि एन्जॉय करा आणि मी पुढची तयारी करते. ऑलरेडी ते मंदिरामध्ये गेलेले आहे तिकडे मांडव घ्यायला. आम्ही थोडं कामामध्ये बिझी होतो त्याच्यामुळे आता आम्ही आंघोळ करून बसलो. ते आल्यानंतर बाहेरचं मी शूट दाखवेल कारण मी फक्त कॅमेरा पकडेल, इन्व्हॉल्वमेंट घेणार नाही कारण शूट करायला कोणी नाही आहे. ही ऑलरेडी घरामध्ये बिझी आहे. बाकी तुम्ही बनून राहा आणि बघत राहा. आणि ब्लॉगची सुरुवात अशीच होणार आहे आपली. कदाचित जास्त टाईम नाही भेटणार ब्लॉग स्टार्ट करायला किंवा प्रॉपर एक्सप्लेनेशन द्यायला. कदाचित डायरेक्ट क्लिप सुद्धा दिसतील. रात्रीची क्लिप तुम्ही पाहिली असेल. सगळ्यांनी फक्त डान्स नाही केला, काम पण सगळ्या मिळून करताय त्याच्यामुळे. आणि आता खरं वाटतंय ना लग्न घर आहे. सगळेच्या सगळे एकदम कामाला लागले जोमाने. एकीकडे नाश्ता एकीकडे स्वयंपाकाची तयारी. हा त्यातच देते. ते साईडला त्याची अशी मन आहे शिव बदलली लय लगेच नियम बदलत पद्धत. जसा मोतियाचा बस बाई बोस ग बस बाई बोस ही माझी एक कोल्हापुरी. तर इकडे नवरदेवाची बॅग भरायची तयारी सुरू आहे.
आणि सगळं सामान पसरलेलं आहे त्याला म्हटलं एक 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 टाकून घे. काय बोलते आधीचं काम आहे हे दोन दिवस पण नवरदेवच जागेवर नाहीये. हे दो एक म्हणजे कालपर्यंत सगळे रेडी व्हायला पाहिजे होते. किती अजून एक माझा जो आहे ना नाही नाही हा एक माझा आहे ना किरण चौधरी याच्यात लिहिलं हा तो तिथंच राहू दे. एवढं सगळं बॅग मध्ये भरायचंय मोठी बॅग आहे आपलीच जी आणलेली ती आणि हा तो आणला ना तिकडे काल रात्री. मग टोटल किती त्याच्यात मग चार झाले ना एक दोन तीन चार दोन फॉर्मल दोन फेटे आणि सोबत अजून थोडंफार थँक्यू वगैरे आहे. चल सुरुवात कर मग एक एक गोळा होतील. हा म्हणजे बॅग मध्ये ठेवून बघ किती वाजता आधी एकदा ठेवून तर बघ कारण मग बॅग मध्ये एवढी दोन मावतील. जे आजचे आहे ना ते जे आजचे आहे ते ठेव आणि बाकी जे उद्या लागणार आहेत ना ते वाटलेस तर घेऊन जाऊ सोबत. कात्री फ्रीजवर असेल. हा जोधपुरी एंगेजमेंटचा आहे. हा वरतीच ठेव जे आजचे आहे ना ते वरती ठेव जे उद्याचे आहे ते आतमध्ये ठेव बॅगेत. नाही नाही मी काय बोलतोय जे आजचे आहे ते बाहेर काढ बॅगेत नको ठेव ते लागतीलच आज. अच्छा ठीक आहे मग चल तुझ्या याच्या नाही सगळं चेक केलेलं आहे परत चेक करते. हो सिस्टर ऑन ड्युटी बघून घे परत एकदा. नवरदेवाची बॅग रेडी झाली घालायच्या ड्रेसवरतीच ठेवले फेटे बसणार नाही तर मध्ये फोल्ड होतील श्रिंक होतील जे पण होतील खराब होतील त्याच्यामुळे नाही ठेवले. आणि त्या पॅक करायचे ना अर्जुन आता डायरेक्ट हॉलवर ओपन करायचे काहीच ठेवायचं नाही ठीक आहे कारण मग परत परत ते सामानाची गडबड नको. सर्व हॉलला जायला रेडी आहेत त्याच्या आधी कुल्फी पार्टी चालू आहे सर्वांची. अच्छा नाही की आता धावपळ होणार आहे ना त्याच्या आधी काय खायचं ते खाऊन घ्या म्हणून ठीक आहे ना निघायची वेळ झाली आता रेडी. हॉलला पोचलोय आता सगळे वेट करताय आणि आता इथून आता कॅमेरावाला नाही तर मी माझाच कॅमेरा ऑन करतो ना. हा ऑक्शन करायची तयारी आहे आणि त्याच्यानंतर मग आम्हाला एंट्री भेटणार आहे. सर्व पाहुणे तिकडे दिसणार नाही उभे आहेत अजून एक 5-10 मिनिटात चालू होईल ना प्रोग्राम. पाच दहा मिनिटात एंट्री भेटेल. अँकरिंग नाही ब्लॉगिंग यूट्यूब. फोटोग्राफर आला नाही. फोटोग्राफर यायला पाहिजे का दिला उलटच काय करणार मी काय म्हणतो फोटोग्राफर आला नाही आपल्यालाच फोटोग्राफर बनवला. हमारे शक्तियों का गलत इस्तेमाल हो रहा है.